नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र जगदीश लाड. टेक्निकल जग्गू या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. मित्रांनो, मी आज आपणासाठी एक अशा प्रकारे ॲप घेऊन आलो आहे, जे नुसता व्हिडिओ पाहून आपणास पैसे कमवून देते. त्या ॲपचे नाव आहे मित्रांनो रिजले. मित्रांनो, ॲपची मी सविस्तर माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. जर माझ्या चॅनलला अजून बी तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अजून व्हिडिओवर कमेंट करत जावा, म्हणजे मला मोटिवेशन मिळत राहील. अजून जर तुम्ही बेल आयकॉन ऑल केले नसेल तर ऑल करा, म्हणजे तुम्हाला सर्व माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स पाहायला मिळतील. मित्रांनो, ही ॲप तुम्हाला प्ले स्टोअरला अवेलेबल आहे. प्ले स्टोअरला तुम्ही सर्च करू शकता, किंवा तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शन लिंकमधून डाउनलोड करू शकता. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला लॉग इनची प्रोसेसिंग खूपच सोपी आहे. मी ते करून दाखवत नाही, तर मित्रांनो मी सांगत आहे. लॉग इन करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला ॲप डाउनलोड करून घ्यावे. ॲप डाउनलोड केल्यानंतर ती आपल्या फोनमध्ये इन्स्टॉल करा. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर मित्रांनो त्या ठिकाणी नवीन सिंगन आय डी करायची आहे. त्या ठिकाणी नवीन टाकायचे आहे. मित्रांनो, आपले मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकल्यानंतर OTP येईल. OTP त्या ठिकाणी टाका आणि आपली प्रोफाईल सक्सेस होईल. मित्रांनो, प्रोफाईल सक्सेस झाल्यानंतर तुम्हाला होम पेजवर अशा प्रकारे दिसेल. मित्रांनो, या ठिकाणी पैसे कसे मिळतात हा मेन मुद्दा आहे. पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी मला थोडी रेंज कमी आहे, त्यामुळे तुम्हाला जरा व्हिडिओ बनवताना प्रॉब्लेम येईल. पाहू शकता मित्रांनो, हा जर तुम्हाला गोल सर्कल दिसतोय, तो सर्कल जर पूर्ण झाला तर आपल्याला पैसे मिळतात. आता एक जर हा व्हिडिओ पूर्ण पाहिला तर हे सर्कल पूर्ण होतं. तुम्ही जेवढे व्हिडिओ पाहाल तेवढे तुमचे सर्कल पूर्ण होईल. सर्कल पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला प्रोफाईलमध्ये यायचे आहे. तुमचे पैसे जमा झाले. या ठिकाणी वॉलेट दिसत आहे मित्रांनो, 3.65 रुपये माझे वॉलेट आहे. या ठिकाणी मी वॉलेटवर दावत आहे. 3.65 रुपये माझी टोटल अर्निंग आहे. मित्रांनो, 1 रुपये बोनसच भेटतो. पेआउट करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी पेआउटवर क्लिक करायचे आहे. या ठिकाणी मिनिमम विड्रॉल 150 रुपये आहे. मित्रांनो, 150 रुपये जर झाले तर तुम्ही विड्रॉ करू शकता. तुम्ही जेवढे एक व्हिडिओ पाहिला तर तुमचा 1 पैसा, 2 व्हिडिओ पाहिले 2 पैसे, अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला खूप दिवसातून तर तुम्ही 100 व्हिडिओ पाहिले तर तुमचे 3 ते 4 रुपये अर्निंग सहज होऊन जाईल. मित्रांनो, 3 ते 5 रुपये सहज अर्निंग होईल. 5 रुपये अर्निंग झाल्यानंतर तुमचा टाईमपास पण होईल व्हिडिओ पाहून. एका व्हिडिओला तुम्ही एकच व्हिडिओ 2दा जरी बघितला तरी पण तुम्हाला कॉईन पैसे भेटणारच आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ बनवून टाकायचे असेल तर तुम्ही प्लस या आयकॉनवर दाबू शकता. व्हिडिओ तयार नवीन गॅलरीतून एखादा व्हिडिओ सिलेक्ट करू शकता. गॅलरीतील व्हिडिओ तुम्ही टाकू शकता. असे काही आठ नाही की कॅमेरासून बनवा. तर मित्रांनो, खूपच म्हणजे खूपच छान ॲप आहे. ॲपचा यूज मी पण करत आहे. मी एखादी पोस्ट टाकलेली आहे, त्याचे व्ह्यू 272 गेलेले आहे. मित्रांनो, खूपच छान आहे. व्ह्यू पण फास्ट जाते. मित्रांनो, नवीन ॲप आहे, त्यामुळे चांगल्या प्रकारे यूज करून घ्या. मित्रांनो, जर अजून पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अजून जर तुम्हाला कोणत्या ॲप्लिकेशनची माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. त्यावर मी व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.